अचानक सकाळी ताप चढला आणि उतरतच नाही आता त्या बाहुनीच काहीतरी केलंय सवता उगीच काहीतरी बोलू नकोस बरोबर तेच बोलतीये मी ना दृष्ट काढते त्याची म्हणजे ताप उतरे कुठच्याही महत्वाच्या कामावर जायच्या आधी हातावर दही साखर ठेवावं म्हणजे ते काम चांगल्या रीतीने पार पडतं यश आपल्याला मिळतं आतापर्यंत एवढ्या केसेस लढल्या मी आधी कधीच दिलं नाही असते हो आधीची गोष्ट वेगळी आजची गोष्ट वेगळी आज नेहाची आणि तिच्या बाळाची केस आहे नेहाचं आणि तिच्या बाळाचं भवितव्य या केसवर अवलंबून आहे ही केस आपण जिंकायलाच हवी डोंट वरी तसंच होईल आपण नक्की जिंकू केस मलाही तसंच वाटते ऑल द बेस्ट थँक्यू चल बाबा मी जे काही करते ते चूक का बरोबर ते नाही ठाऊक मला पण एवढं मात्र नक्की सगळं मला नकोय ही स्टेट हा पैसा हे सगळं शार्दूलचे आणि मला त्याचा हक्कही हिरावून घ्यायचा नाहीये पण काहीही झालं तरी मला आपल्या घराचा आणि तुम्हाला सगळ्यांचं मान राखायचंय त्यासाठी तुमचे आशीर्वाद हवेत बाबा तुमचे आशीर्वाद हवेत मी वाटते सगळ्यांना नाश्ता नाही नाही असू देत ना मी वाढते ना बस अहो तुम्ही बसा ना मी वाढते बस मानसी तुझ्या मनात आता काही राग नाहीये ना नाही बहिणी आणि तुम्ही पण झालं गेलं सगळं विसरून जा हे बघा विश्वास ठेवा मी असं काही परत करणार नाही हे कपडे आहेत ना मी त्याच्याकरता लय माहे ना लय प्रेमाने ऐकत घेतले तेवढे मले त्याला देऊ द्या बघा ते शक्य नाही भाऊ प्लीज मला माफ करा मला माझी चूक कळली आहे मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न नक्की करीन आय एम सॉरी इट्स ओके रडू नकोस मी तेव्हाच म्हणत होते तुम्हाला आणि धनाजी भाऊजींना की माझ्या मुलीच्या आयुष्याशी असा खेळ खेळू नका म्हणून पण तेव्हा कुणी माझं ऐकलं नाही आता बघा काय होऊन बसले ते इन्कम टॅक्सच्या केस पण काहीतरी होईल एक दोन दिवसात आणि बहुतेक त्या केसचा निकाल आपल्याच बाजूने लागेल आणि तसं जर झालं तर तुझ्या बाबांचं घर मी त्यांना पुन्हा विकत घेऊन देणार काय आपल्यामुळे त्यांच्यावर ते घर विकायची पाळी आली त्यामुळे त्यांना ते घर पुन्हा मिळवून देण्याची जबाबदारी आपलीच आहे माझी आणि मी ती पार पाडणारच